श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला ट्रिपल क्रोशे कसा करायचा ते दाखवणार आहे. आम्ही सुरुवातीला एक लाईन घातलेली आहे. आता त्याच्या आपण पुढे वर्क करत. सुरुवातीला ट्रिपल क्रोशियासाठी 4 चेन घालाव्या लागतात. डबल क्रोशियासाठी 3 घालाव्या लागतात. टर्न करायचंय. हे बघा, एक टर्न, दुसरा टर्न, असे 2 टर्न घ्यायचे आहेत सुईवरती. त्याच्यानंतर या बाजूच्या चेन मध्ये घालायचं आहे, बाहेर काढायचं आहे. ह्याच्यावर 4 दिसतात. त्यातल्या पहिल्या दोघांमधनं काढायचं, परत दोघांमधून काढायचं, परत दोघांमधून काढायचं. हा आपला ट्रिपल क्रोशिया रेडी आहे. 2दा ट्विस्ट केलंय, त्याच्यानंतर पुढच्या ह्याच्यात घातलंय, त्याच्यानंतर बाहेर काढलंय, दोघांमधनं काढलंय, परत दोघांमधनं काढलंय आणि परत दोघांमधनं काढलंय. असे आपले ट्रिपल क्रोशिया रेडी होतात. हे नॉर्मली तुम्ही जर जॅकेट वगैरे बनवत असाल तर फास्ट कंप्लीट होण्यासाठी हा ट्रिपल क्रोशिया वापरला जातो. किंवा काही वेळेला जेव्हा आपण रुमाल बनवतो त्याच्यामधले काही स्टिच हे लॉंग असतात आणि ते रुमाल जास्तीत जास्त लांब व्हावा यासाठी ट्रिपल क्रोशियाचा मध्ये मध्ये वापर केलेला असतो. तर हे बघा, परत 2दा ट्विस्ट, त्याच्यानंतर ह्याच्यात घालायचंय, बाहेर काढायचंय. त्यावेळेला आपण असं बाहेर नाही काढायचंय, सुई खाली आणि दोरावरती. त्याच्यानंतर हे झाले 4. पहिला 2 मधनं बाहेर काढायचं, परत 2 मधनं बाहेर काढायचं, परत 2 मधून बाहेर काढायचं. परत बघा, 2 2 2. अशा प्रकारे या डबल क्रोशियाच्या ट्रिपल क्रोशियाच्या 2 लाईन तयार झालेल्या आहेत. हा दिसताना तुम्हाला बघा, हा इथे डबल तयार होतो आणि थोडा वरती जाऊन ट्रिपल होतो, म्हणून ह्याला ट्रिपल क्रोशिया बोलतात. हा इकडे जो आहे हा डबल क्रोशिया आहे, हा सिंगल क्रोशिया आहे आणि हा एससी आहे, सिंगल क्रोशिया. पूर्ण सिंगल क्रोशियाने केलेला आहे. हा आता ट्रिपल क्रोशिया आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि प्रॅक्टिस करा. थँक्यू.